हेलो स्टूडेंट, वेलकम टू द लेक्चर नंबर 6 ऑफ बेसिक ऑफ आईटी। इन लास्ट लेक्चर वी डिस्कस अबाउट यूनिट्स ऑफ मेमोरी, व्हाट इज मीन बाय हार्डवेयर एंड व्हाट इज मीन बाय सॉफ्टवेयर। सो बेसिकली सॉफ्टवेयर इज अ कलेक्शन ऑफ प्रोग्राम, प्रोसीजर, अल्गोरिदम एंड इट्स डॉक्यूमेंटेशन। सो रिलेटेड टू सॉफ्टवेयर, इन टूडेज सेशन वी आर गोइंग टू डिस्कस कैटेगरीज ऑफ सॉफ्टवेयर एंड वेरियस टाइप्स ऑफ सॉफ्टवेयर। सो लेट अस स्टार्ट। सो बेसिकली कैटेगरी ऑफ सॉफ्टवेयर इज डिवाइडेड इंटू टू कैटेगरीज। फर्स्ट वन इज ओपन सोर्स सॉफ्टवेयर एंड सेकेंड वन इज क्लोज्ड सोर्स सॉफ्टवेयर। सो लेट अस स्टार्ट विथ ओपन सोर्स सॉफ्टवेयर। ओपन सोर्स सॉफ्टवेयर रेफर्स टू द सॉफ्टवेयर विच रिलीजेस कोड इन अ पब्लिक डोमेन फॉर एनी वन टू यूज। सो बेसिकली ओपन सोर्स सॉफ्टवेयर थ्रू जो पण कोड रिलीज केला जातो किंवा जे पण प्रोग्राम्स राईट केले जातात ते ओपन टू ऑल असतात। एक एनी वन कॅन कॉपी देम, एनी वन कॅन यूज देम, एनी वन कॅन मॉडिफाय देम ॲज पर देअर रिक्वायरमेंट। सो इन ओपन सोर्स सॉफ्टवेअर द सोर्स कोड कॅन बी कॉपीड, मॉडिफाईड ऑर डिस्ट्रीब्युटेड बाय द अदर युजर्स अँड ऑर्गनायझेशन्स। मेनी स्टेट्स आर फॉलोविंग FOSS पॉलिसी, दॅट इज फ्री ओपन सोर्स सॉफ्टवेअर पॉलिसी, अँड इट अनेबल देम टू सेव सम मिलियन ऑफ रुपीज ईच इयर इन लायसनिंग कॉस्ट। सो बेसिकली इन ओपन सोर्स सॉफ्टवेअर वी कॅन कॉपी द सोर्स कोड ऑफ दॅट पर्टिक्युलर सॉफ्टवेअर ऑर ॲप्लिकेशन, वी कॅन मॉडिफाय दॅट पर्टिक्युलर कोड as per our requirement and we can also distribute that code to other people also. So in open source software we need not to copy the license for that particular software. That's why many states follow the free open source software policy. Because of that they save their money related to licensing cost. So all these content included in open source software. So most important benefit of open source software is anybody can copy, modify and use as per that particular person's requirement. So with the help of open source software we can copy particular code from one website to another website, or we can make existing code change as per our requirement through the open source software. So let us see, second category of software is closed source software. It is exactly opposite to open source software and means that the software is used by the proprietary and has a closely guarded code. Only the original authors of organization of a software can access, copy and alter that software. So basically closed source software is exactly opposite to open source software. In closed source software all the decision rights or all the authority are guarded with some particular authorized person, and without getting permission from that particular person we cannot make a changes in closed source software. Only the authorized user means the person who have a authority for accessing that particular code, he can make a changes in that particular application. So in case of closed source software, user has to purchase the software before using it. If someone want to change in closed source software, then he will buy that particular software and then he can make a changes in that particular software. So open source software is completely free of cost, and for closed source software we have to pay some certain amount to use that application. So these two are the categories of a software. In categories of software we see open source software and closed source software. So after discussion of open source software and closed source software, let us discuss some difference between open source software and closed source software. First one is
software which releases code in public domain for anyone to use. Means open source software we can use for our personal use also, and anyone can use that particular source code of open source software. And in closed source software, software is used by the proprietary and has a closely guarded code. So basically in closed source software has a specific proprietor, and without getting permission from that particular proprietor we cannot make a changes in closed source software. Second one is anyone can copy, access and alter open source software. And in closed source software, only the original authors of organization of a software can access, copy and alter that software. So means open source software je astat tyachyamade public, manje jar ekhada xyz user ne te particular application copy kel download kela tar tyachyamade to changes karu shakto. But in closed source software madhe jo kon original creator asel tya particular application cha tar toch tyachyamade changes karu shakto. Jase ki Google he ek software application ahe, tyachyamade apan changes karu shakat nahi, tyachyamade फक्त जे कोणी ऑथराइज्ड यूजर्स आहेत त्या पर्टिक्युलर ॲप्लिकेशनचे किंवा जे कोणी ऑथराइज्ड डेव्हलपर आहेत तेच लोक त्या ॲप्लिकेशनमध्ये चेंजेस करू शकतात. ठीक आहे. थर्ड डिफरन्स बघा, इन ओपन सोर्स सॉफ्टवेअर देअर इज अ नो नीड टू परचेज द सॉफ्टवेअर बिफोर युझिंग इट. म्हणजे देअर इज अ नो रिक्वायरमेंट फॉर अ परचेसिंग ओपन सोर्स सॉफ्टवेअर. बट इन क्लोज सोर्स सॉफ्टवेअर यूजर हॅज टू परचेज द क्लोज सोर्स सॉफ्टवेअर बिफोर युझिंग इट. जर तुम्हाला क्लोज सोर्स सॉफ्टवेअर यूज करायचं असेल तर ते आपल्याला काय करावं लागतं, सुरुवातीला परचेस करावं लागतं. ठीक आहे. And in open source software, source code is visible to everyone. म्हणजे त्या सोर्स कोडमध्ये आपण चेंजेस करू शकतो, अल्टर करू शकतो किंवा मॉडिफिकेशन करू शकतो. त्याच्यामुळे ओपन सोर्स सॉफ्टवेअरचा जो पण कोड असेल तो काय असतो, व्हिजिबल टू एव्हरी वन. आणि क्लोज्ड सोर्स सॉफ्टवेअरमध्ये दिले सोर्स कोड इज नॉट व्हिजिबल टू एव्हरी वन. म्हणजेच क्लोज सोर्स सॉफ्टवेअरचा जो पण कोड असेल तो प्रत्येकाला व्हिजिबल नसतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीचे डिफरन्सेस आपण पाहिले बिटवीन ओपन सोर्स अँड क्लोज सोर्स सॉफ्टवेअर. सो आफ्टर डिस्कशन ऑफ अ कॅटेगरी ऑफ सॉफ्टवेअर, वी हॅव अ टू टाईप्स ऑफ अ सॉफ्टवेअर विच इज ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर अँड सिस्टीम सॉफ्टवेअर. कॅटेगरी ह्या सॉफ्टवेअरमध्ये होणाऱ्या चेंजेसनुसार डिफरन्शिएट केल्यात. बट सॉफ्टवेअर हे त्याच्यामध्ये सॉरी सॉफ्टवेअरचे टाईप हे आहेत की जे सिस्टीममध्ये आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे सॉफ्टवेअर वापरतो त्याच्यानुसार सॉफ्टवेअरचे दोन टाईप्स पडलेत, की ज्याच्यामध्ये फर्स्ट वन आहे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि सेकंड वन आहे सिस्टीम सॉफ्टवेअर. ठीक आहे. तर फर्स्ट वन बघूयात, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. Application software is a program or group of programs designed for end users. Application software in bracket end user programs include programs like database program, word processors, web browsers, presentation software, spreadsheet, etc. सो बेसिकली ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर जे असतात ते कोणासाठी डिझाईन केलेले असतात, एंड युजर्स म्हणजेच जे लोक कम्प्युटर सिस्टीम यूज करतात त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा त्यांना सुटेबल असे जे ॲप्लिकेशन्स असतात किंवा असे जे सॉफ्टवेअर असतात त्याला काय म्हणतात, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. आणि स्पेसिफिकली एंड युजर्सच्या हेल्पसाठी वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर डिझाईन केलेले असतात, की ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे डेटाबेस प्रोग्राम्स असतात, वर्ड प्रोसेसर असतात, वेब ब्राउजर्स असतात, प्रेझेंटेशन सॉफ्टवेअर असतात, स्प्रेडशीट असतात. ठीक आहे. तर आता ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचं एक एक्झाम्पल म्हणजे मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड, की ज्याच्या थ्रू आपण डॉक्युमेंट क्रिएट करू शकतो, त्या क्रिएट केलेल्या डॉक्युमेंटमध्ये चेंजेस करू शकतो आणि त्याला प्रिंट करू शकतो. म्हणजे ते ॲप्लिकेशन सगळ्याच युजरला किंवा सगळ्याच मशीनला यूजफुल असे आहे असं नाही, पर्टिक्युलर पीपलला त्या ॲप्लिकेशनची गरज पडते. जे लोक डॉक्युमेंटेशन बनवतात त्या लोकांसाठी मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड
हे ॲप्लिकेशन यूजफुल आहे. ठीक आहे, म्हणजेच जे पण लोक कम्प्युटर सिस्टीम ॲक्च्युअलमध्ये वापरतात त्यांच्यासाठी जे वेगळे वेगळे प्रोग्राम्स डिझाईन केलेले असतात त्यांना काय म्हणतात, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणतात. ठीक आहे, त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स बघूयात. फर्स्ट आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड, सेकंड आहे एक्सेल, थर्ड वन पॉवर पॉइंट, मायक्रोसॉफ्ट आउटलुक, वेब ब्राउजर्स, नोटपॅड अँड गेम सॉफ्टवेअर. हे सगळे जे आहेत ते काय आहेत, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर एक्झाम्पल्स आहेत. म्हणजेच युजरच्या स्पेसिफिक रिक्वायरमेंटनुसार आपण कम्प्युटरमध्ये हे ॲप्लिकेशन्स इन्स्टॉल करतो आणि त्याच ॲप्लिकेशनवरती आपण वेगळे वेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करतो. ठीक आहे, म्हणजे एंड युजर म्हणजेच कम्प्युटरचा यूज करणारे जे पीपल असतात त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर सिस्टीममध्ये इन्स्टॉल केले जातात. जरुरी नाही की आपण हे सगळेच ॲप्लिकेशन इन्स्टॉल केले तरच आपली सिस्टीम वर्क करेल. आपल्या गरजेनुसार जे आपल्याला रिक्वायर्ड आहेत तेवढेच ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल केले तरी पण सफिशियंट असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर सेकंड टाईप ऑफ सॉफ्टवेअर बघूयात, सिस्टीम सॉफ्टवेअर. सिस्टीम सॉफ्टवेअर इज अ सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स रिक्वायर्ड फॉर अ कम्प्युटर टू वर्क. For example, Linux operating system is a program that allows different applications and various components of hardware such as a monitor, printer, mouse, keyboard, etc. to communicate with each other. So basically, system software is a set of instructions रिक्वायर्ड फॉर अ कम्प्युटर टू वर्क. म्हणजे कम्प्युटर सिस्टीममधले जे वेगळे वेगळे फंक्शन्स असतात ते फंक्शन्स परफॉर्म करण्यासाठी आपण काय करतो, सिस्टीम सॉफ्टवेअर इन्स्टॉल करतो कम्प्युटरमध्ये आणि त्याच्या थ्रू आपली कम्प्युटर मशीन वेगळे वेगळे वर्क परफॉर्म करते. जसं की इथं त्यांनी एक एक्झाम्पल दिले, लायनेक्स ऑपरेटिंग सिस्टीम इज अ प्रोग्राम दॅट अलाव डिफरंट ॲप्लिकेशन्स अँड व्हेरियस कॉम्पोनंट ऑफ अ हार्डवेअर सच ॲज अ मॉनिटर, प्रिंटर, माऊस, कीबोर्ड टू कम्युनिकेट विथ ईच अदर. म्हणजेच कम्प्युटरचे जे पण हार्डवेअर इक्विपमेंट आहेत त्यांना एकमेकांसोबत कम्युनिकेट करायचं असेल तर त्याच्याशी रिलेटेड आपल्याला काय यूज करावं लागतं, सिस्टीम सॉफ्टवेअर यूज करावं लागतं. म्हणजेच कम्प्युटर सिस्टीममधल्या वेगळे वेगळे जे युनिट्स असतात त्या युनिटला एकमेकांसोबत इंटरकनेक्ट करायचं असेल तर त्याच्याशी रिलेटेड आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीम किंवा सिस्टीम सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागतं आणि त्याच्या थ्रू आपलं सिस्टीम त्याच्या इंटरनल पार्टसोबत कम्युनिकेट करतं. आता विथ द हेल्प ऑफ ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमधलं एखादं ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल नाही केलं तरी पण आपला कम्प्युटर परफॉर्म करू शकतो, बट विदाउट हॅविंग एनी वन ऑफ द टाईप ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम आवर कम्प्युटर कॅनॉट परफॉर्म. म्हणजे तुमच्या मशीनमध्ये कुठली तरी एक ऑपरेटिंग सिस्टीम ही कंपल्सरी इन्स्टॉल असायला हवीत. आजकाल आपण मल्टिपल ऑपरेटिंग सिस्टीम पण एका मशीनमध्ये इन्स्टॉल करू शकतो, बट बेसिक रिक्वायरमेंट काय आहे कम्प्युटरची, की तुमच्या कम्प्युटर सिस्टीममध्ये कुठली तरी एक ऑपरेटिंग सिस्टीम असायलाच हवी. तर आता वेगळ्या वेगळ्या टाईपच्या ऑपरेटिंग सिस्टीम्स असतात, लाईक विंडोज, Linux, युनिक, मॅक ओ एस, अशा वेगळ्या वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम असतात. तर ह्या डिफरंट ऑपरेटिंग सिस्टीमपैकी कंपल्सरी कुठली तरी एक ऑपरेटिंग सिस्टीम असावी की ज्याच्या थ्रू आपले हार्डवेअर इक्विपमेंट एकमेकांसोबत कम्युनिकेट करू शकतात. ठीक आहे, सो त्याच्यासाठी सिस्टीम सॉफ्टवेअर हे खूप इम्पॉर्टंट असतं. विदाउट ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आपला कम्प्युटर परफॉर्म करू शकतो, बट विदाउट सिस्टीम सॉफ्टवेअर आपला कम्प्युटर परफॉर्म करू शकत नाही. ठीक आहे, अ कम्प्युटर विड नॉट बी एबल टू फंक्शन विदाउट एनी ऑपरेटिंग सिस्टीम. म्हणजे तुमच्या कम्प्युटर सिस्टीममध्ये ॲटलीस्ट कुठली तरी एक ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल्ड असायला हवी आहे. ठीक आहे, आता इथे त्यांनी एक्झाम्पल्स दिलेले आहेत रिलेटेड टू सिस्टीम सॉफ्टवेअर, की ज्याच्यामध्ये फर्स्ट आहे मॅक ओ एस, सेकंड वन लायनेक्स, युनिक्स, त्याच्यानंतर अँड्रॉइड, आय ओ एस, मायक्रोसॉफ्ट विंडोज, क्रोम ओ एस. आता ह्या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीमपैकी मोस्ट रिसेंटली आपण जी यूज करतो तिचं नाव आहे मायक्रोसॉफ्ट विंडोज. तुम्ही बघा आजकाल मायक्रोसॉफ्ट विंडोज 13 हे व्हर्जन सुरू आहे की ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे फीचर्स आपल्याला मिळून जातात. ठीक आहे, आता लायनेक्स, युनिक्स, मॅक ओ एस ह्या खूप ओल्ड ऑपरे
ऑपरेटिंग सिस्टीम आहेत की ज्या आजकाल आपल्याला बघायला पण मिळत नाहीत. आणि अँड्रॉइड ही ऑपरेटिंग सिस्टीम मोबाईलमध्ये वापरली जाते. सगळे आपले मोबाईल हे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीमवरती काम करतात. तर अशा पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम असतात की ज्यांच्या थ्रू कम्प्युटर वेगळ्या वेगळ्या ऑपरेशन्स किंवा वेगळ्या वेगळ्या युनिट्सला कनेक्ट करून सिस्टीम वर्क करत असते. ठीक आहे, तर आज आपण सॉफ्टवेअर रिलेटेड सॉफ्टवेअरच्या दोन कॅटेगरीज पाहिल्या की ज्याच्यामध्ये फर्स्ट वन होती ओपन सोर्स सॉफ्टवेअर आणि सेकंड वन होती क्लोज सोर्स सॉफ्टवेअर. आणि अगेन सॉफ्टवेअरचे दोन टाईप्स पाहिले की ज्याच्यामध्ये फर्स्ट होतं ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि सेकंड होतं सिस्टीम सॉफ्टवेअर. ठीक आहे, तर ह्याच्याशी रिलेटेड ज्या पण नोट्स आहेत त्या लिहून काढा आणि तुम्ही गुगलवरती वेगळ्या वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम्स सर्च करू शकता, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर सर्च करू शकता, सिस्टीम सॉफ्टवेअर सर्च करू शकता. ठीक आहे, तर त्याचे तुम्ही अजून एक्स्ट्रा एक्झाम्पल फाइंड आउट करा. कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही ग्रुपवरती किंवा मला पर्सनली क्वेश्चन विचारू शकता. थांबूयात, थँक्यू.